So once again, welcome all the students on page number 42, and we're discussing our poem "You Start Dying Slowly" by Pablo Neruda. So what our poet tells us, please check in the first stanza: if you do not travel, if you do not read, if you do not listen to the sounds of life, if you do not appreciate yourself, you start dying slowly. When you kill your self-esteem, when you do not let others help you, you start dying slowly. If you become a slave of your habits, walking every day on the same paths, if you do not change your routine, if you do not wear different colors, or you do not speak to those you don't know, you start dying slowly. If you avoid to feel passion and their turbulent emotions, those which make your eyes glisten and your heart beat fast, you start dying slowly. If you do not change your life when you are not satisfied with your job or with your law, if you do not risk what is safe for the uncertain, if you do not go after a dream, if you do not allow yourself at least once in your lifetime to run away from sensible advice. So, this discussion is given by Pablo Neruda as a poet under the title You Start Dying Slowly. So this is the actual poem. So let's continue or discuss in detail the first stanza once again. If you do not travel, so our poet used the same construction of the sentence if you do not. प्रत्येक ओळीमध्ये तुम्हाला इफ यू डू नॉट या शब्दसमुच्चयाचं रिपिटेशन केलेलं कवीने या ठिकाणी आपणाला दिसून येत आहे. मीन्स आवर पोएट इज ऍडवायझिंग अस. कवी खऱ्या अर्थानं आपल्याला सल्ला देतोय, आपल्याला इंटिमेशन देतोय, सावध करतोय. The good advice that poet is giving to us people means if you do not travel, if you do not read, if you do not listen to the sounds of life, if you do not appreciate yourself, you start dying slowly. Means you are not enjoying your actual life. कवीला काय सांगायचंय, तुम्ही जे खरं तुमचं जीवन आहे, तुम्ही आनंदी जगत नाही, तुम्ही त्या जीवनाचा आनंद घेत नाहीये. सो यू हॅव टू एन्जॉय इच अँड एव्हरी सेकंड ऑफ द लाईफ. आपल्या जीवनामधला प्रत्येक सेकंद आपण एन्जॉय केला पाहिजे, नाहीतर पुन्हा तो सेकंद आपल्या लाईफ मध्ये येणार नाहीये. सो यू हॅव टू कम्प्लीट व्हॉट युअर युअर विश, व्हॉट एव्हर युअर फील. तुम्हाला जे काय वाटतं त्या गोष्टी लगेच तुम्ही केल्या पाहिजेत, म्हणजे तुम्ही प्रवास केला पाहिजे. इफ यू डू नॉट ट्रॅव्हल, तुम्ही प्रवास करत नसाल, प्रवास केलेला नसाल, इफ यू डू नॉट रीड, तुम्ही वाचन केलेलं नसेल, करत नसाल, इफ यू डू नॉट लिसन टू द साऊंड्स ऑफ लाईफ, तुम्ही तुमच्या जीवनाचे अंतर्मनातलं ऐकत नसाल, तुमच्या मनातील ज्या फिलिंग्स आहेत दॅट यू आर नॉट ऑल्सो लिसनिंग, इफ यू डू नॉट अप्रिशिएट युअर सेल्फ, तुम्ही स्वतःच कौतुक करत नसाल, स्वतःच्या चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन देत नसाल, यू स्टार्ट डाइंग स्लोली. सो व्हॉट इज द रिझल्ट ऑफ दिस? द रिझल्ट इज सेम, यू आर लुझिंग होप ऑफ हॅपी फ्युचर. तुमचं जे भविष्य आहे, तुमचा उद्याचा जो दिवस आहे, त्या उद्याच्या दिवसामध्ये असणाऱ्या तुमच्या इच्छा असतील, अपेक्षा असतील, त्या तुम्ही काय करत आहात? लूज करत आहात, कमी करत आहात. डिक्रीजिंग यू दॅट, लुझिंग दॅट होप ऑफ टुमॉरो, because you are not doing today, you are not using a valuable today here, कारण तुम्ही आजचा दिवस तुमच्या चांगल्या कामासाठी वापरत नाही. यू आर वेस्टिंग टुडे बिकॉज यू आर ओनली थिंकिंग अबाउट एस्टरडे अँड टुमॉरो, कारण तुम्ही आजच्या दिवसाचा मौल्यवान जो वेळ आहे तो काल काय घडलं याचा विचार करण्यामध्ये घालवताय आणि उद्या कसं होईल याचा विचार करताय. मीन्स यू आर वेस्टिंग टुडे इन थिंकिंग युजलेसली, म्हणजे विनाकारण तुम्ही कालच्या दिवसाचा आणि उद्याचा विचार करत बसलेला आहात. पण तुमच्या हातामध्ये आजचा दिवस आहे, त्याचा तुम्ही योग्य वापर केला पाहिजे. प्रत्येक सेकंद तुम्ही चांगल्या तुमच्या कामासाठी वापरला पाहिजे. दॅट इज इम्पॉर्टंट. अदरवाईज
you will waste your time, you will lose your hope of happy life. That is the first stanza discussion. Then the second, when you will kill your self-esteem. Self-esteem, please check the meaning in left column. A feeling of being happy with your own character and ability, that is a self-respect. आत्मसन्मान. So everyone has a self-respect. प्रत्येकाला स्वतःचा अभिमान असतो, त्याला आपण स्वाभिमान म्हणतो. When you do not let others help you, you start dying slowly. तुम्ही खऱ्या अर्थानं इतरांना मदत करत नसाल किंवा तुम्ही स्वतःच्या स्वाभिमान खऱ्या अर्थानं मारून टाकलेला असेल, स्वाभिमान तुम्ही बाळगत नसाल, तर तुमच्या लाईफ मध्ये काय उरलेलं असेल? यू आर होपलेस. यू लूज युअर होप्स. यू आर लूजिंग युअर happiness of the future also. Then third standard, if you become a slave of your habits. So man is also slave of habits. मनुष्य सवयींचा गुलाम असतो. एकदा एखादी सवय लागली की ती खऱ्या अर्थाने जात नसते आणि त्यामुळं तशा प्रकारे तो वागण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या वागण्यामध्ये तसे त्याच्या हावभाव दिसून येतात. जसा तो विचार करतो, ऍज वी थिंक वी बिहेव. आपले विचार जसे असतात तसे आपल्या वर्तनामधून दिसत असतात. अँड दॅट्स वाय वी बिकम अ स्लेव ऑफ आवर हॅबिट्स. सो इफ यू बिकम अ स्लेव ऑफ युअर हॅबिट्स, स्लेव मीन्स गुलाम आणि हॅबिट्स म्हणजे सवयीचे गुलाम बनलेला असाल. वॉकिंग एव्हरी डे ऑन द सेम पाथ मीन what you are doing, or what our poet is, why our poet is saying here, you are slave of your habits because you are walking on the same path. कारण तुम्ही एकाच रस्त्याने निघालेला आहात. द वे ऑफ लाईफ, द वे ऑफ करिअर, तुमच्या जीवनाचा रस्ता तुम्ही बदललेला नाहीये. तोच मळलेला रस्ता, तो जुनाट झालेला रस्ता की त्याच्यावर हजारो लाखो लोक एकाच रस्त्याने जात आहेत. अँड दे आर सॅड, दे आर डिसअपॉइंटेड. बट यू हॅव टू सिलेक्ट युअर ओन वे, ओन पाथ. तुम्ही नवीन मार्ग स्वीकारण्याची गरज आहे. वेअर यू कॅन अचीव युअर टार्गेट, वेअर यू कॅन सेट युअर गोल, यू कॅन कम्प्लीट युअर डिझायर्स, युअर ड्रीम्स. दॅट यू हॅव टू सिलेक्ट द पाथ. तो मार्ग तुम्ही निवडण्याची गरज आहे. पण तुम्ही सवयीचे गुलाम झालेला आहात. तुम्ही एकाच रस्त्याने सगळ्या जगाच्या पाठीमागे तुम्ही प्रवाहाबरोबर चाललेला आहात. If you do not change your routine, so you have to change your routine and change the rule of nature. बदल हा निसर्गाचा नियम आहे and you have to change according to the situation. परिस्थितीनुसार आपल्यामध्ये बदल करण्याची गरज असते. How many days we can say old is gold? आपण किती दिवस म्हणणार आहे की जुनं ते सोनं? We have to change as the environment change, either nature changes, either society changes, either fashion changes, ॲटिट्यूड चेंजेस. म्हणजे सगळं काही बदललेलं असेल तर आपण सुद्धा आपल्यामध्ये बदल करण्याची गरज आहे. दॅट इज द अपडेशन. सो एव्हरीथिंग हॅज अ अपडेट. प्रत्येक गोष्टीला अपडेट करण्याची आवश्यकता असते. आवर ऍप्लिकेशन्स आर ऑल्सो नीड अपडेशन. आपल्या मोबाईल मधले काय ऍप्लिकेशन्स असतात त्यांना सुद्धा ठराविक दिवसानंतर अपडेट करावे लागतात, त्याचे मॉडिफिकेशन करावे लागतात, त्याच्यामध्ये काही सुधारणा डेव्हलपमेंट करावी लागते. Means you have to develop yourself. That is the point our poet tells us. So if you do not change your routine, if you do not wear different colors, or you do not speak to those you don't know, you start dying slowly. So life is also काइंड ऑफ सर्कल. हे जीवन म्हणजे किंवा जीवनाचा मार्ग म्हणजे खऱ्या अर्थाने एक प्रकारचं सर्कल आहे, एक चक्र आहे. अँड दॅट वी हॅव टू कम्प्लीट, आणि ते आपल्याला पूर्ण करायचंय. अँड while traveling, while living a life, जीवन जगत असताना, whenever we cross or face any kind of person, आपल्या जीवनाच्या प्रवासामध्ये प्रत्येक व्यक्ती आपल्याला भेटत असते. That time you have to stop, you have to welcome, you have to say something, you have to share your thoughts, and then you have to continue your further journey.
आपण एखादी व्यक्ती दिसल्यानंतर भेटल्यानंतर थांबलं पाहिजे. नमस्कार चमत्कार वगैरे आपल्या सुखदुःख आपण शेअर केली पाहिजेत, गप्पा गोष्टी मारल्या पाहिजेत आणि आनंदाने स्माइल करून आपण आपला प्रवास पुढे चालू ठेवला पाहिजे. वाय? because that person may not become once again in your life, कारण ती व्यक्ती तुमच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते आहे आणि तुमचा प्रवास पुढे सुरू आहे. पुन्हा ती व्यक्ती तुमच्या प्रवासामध्ये पुन्हा आडवी येईल काय, तुम्हाला भेटेल काय, दॅट इज नो एनी काइंड ऑफ शुअरिटी, कोणत्याही प्रकारची खात्री नसते. So you have to welcome and respect each and every person that cross in your life journey. That is the point. Means you have to speak each and every one. There will not be any kind of prejudice in your mind. आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा पूर्वग्रह नसला पाहिजे. प्रत्येकाला पण बी अ मॅन, एक मनुष्य प्राणी म्हणूनच समजलं पाहिजे. व्हॉट एव्हर हॅपी और सॉरोनेस इन दॅट पर्सन्स लाईफ, त्या व्यक्तीच्या जीवनामधली जी सुखदुःख आहेत तीच माझी सुद्धा आहेत. व्हॉट एव्हर 24 hours इन हिज लाईफ, एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये 24 तास असतील, 24 तास माझ्याही लाईफ मध्ये आहेत. मीन द सेम लाईफ इज देअर. देन वाय वी आर डिस्क्रिमिनेटिंग? मग आपण का भेदभाव करतोय? दॅट वी हॅव टू थिंक हिअर. So what is your duty? You have to change your routine, you have to change your thoughts, you have to change your path, and you may not be the slave of your habits. आपण कुणाचे गुलाम बनू नये. आपण खऱ्या अर्थानं फ्रीडम एन्जॉय करण्याची गरज आहे. तुम्ही स्वतंत्र आहात. यू आर द किंग ऑफ युअर लाईफ. So you have to wear different colors, means you have to enjoy the nature. You have to do each and everything whatever you feel. तुम्हाला जे जे काय वाटतं, तुम्हाला जे जे काय आवडतं, that you have to do. Don't live under anybody's pressure. कुणाच्याही दबावाखाली जीवन जगू नका. You have to enjoy your freedom of life. मीन्स स्पीक एव्हरीबडी, प्रत्येकाशी बोला, प्रत्येकाशी अनुभव घ्या, त्याचं खऱ्या अर्थानं ज्ञान आपणाला मिळेल. प्रत्येकाचा सल्ला ऐका. लिसन एव्हरीबडी अँड देन डिसाइड व्हॉट टू डू, वेदर इट इज युजफुल, वेदर इट इज गुड ऑर बॅड. सगळ्यांचं ऐकलं पाहिजे आणि मग आपण निर्णय घेतला पाहिजे. कारण एक्सपिरियन्स इज द बेस्ट टीचर. अनुभव हा खऱ्या अर्थाने एक खरा शिक्षक असतो आणि प्रत्येकामध्ये एक वेगळं टॅलेंट असतं. प्रत्येकाला वेगळी काहीतरी माहिती असते आणि त्यांच्यापासून काहीतरी शिकायला मिळतं. सो एव्हरी वन रिमेन्स स्टुडंट इन हिज लाईफ. प्रत्येक जण शेवटी त्याच्या आयुष्यामध्ये एक विद्यार्थी असतो. नो वन इज परफेक्ट इन हिज लाईफ. कोणीही आपल्या आयुष्यामध्ये परफेक्ट नसतो. काहीतरी कमतरता त्याच्या लाईफ मध्ये आपल्याला दिसून येते. So you have to do all those things. The next stanza, if you avoid to feel passion, means you are avoiding passion. And their turbulent emotions. Turbulent means unsteady. Steady वेगाने, म्हणजे आपल्या इमोशन्स खऱ्या अर्थानं जे आहेत, भावना ज्या आहेत त्या जर कमी झालेल्या असतील, कारण आपण आपले जे पॅशन आहे ती खऱ्या अर्थानं अवॉइड करतोय. मीन्स यू आर नॉट एक्सेप्टिंग द न्यू थिंग्स. there is no any kind of style in your life, those which make your eyes glisten and your heart beat fast. Glisten means sparkle, shine. So your eyes can be shine and your heart beat can be fast. तुमचं हृदय खऱ्या अर्थानं वेगानं खऱ्या अर्थानं चालेल. वेगानं तुम्हाला तिच्या हार्ट बीट्स ऐकू येतील. तुमचे डोळे खऱ्या अर्थानं चमकतील. मीन्स देर विल बी द shining of the personality, the entire development of your character. Otherwise you will start slowly, means you start dying slowly. नाहीतर तुम्ही काय कराल, तुमच्या ज्या जीवनामधला जो आनंद आहे तो हळूहळू कमी होताना दिसून येईल. If you do not change your life when you are not satisfied with your job or with your love, so you have to change and you are not changing your life. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बदलच करत नसाल, इफ यू आर लिव्हिंग ॲज एस्टरडे, काल तुम्ही जसे होता तसेच तुम्ही जर आज असेल, देन व्हॉट इज द यूज ऑफ टुडे?
तुम्ही काल जशा प्रकारे वागत होता, कालच्या जीवनामध्ये तुम्ही कसे होता, त्याच्यामध्ये आणि आजच्या दिवसामध्ये जर काहीच बदल नसेल, तर आजच्या दिवसाचा तुम्ही काय उपयोग केला, that we have to think over this. So why there is today in your life? तुम्हाला काचा दिवस दिला असेल तुमच्या जीवनामध्ये काहीतरी वेगळं करण्यासाठी, समथिंग दॅट यू हॅव टू चेंज, यू हॅव टू डेव्हलप, अपडेट. तुम्हाला बदल करण्यासाठी आजचा दिवस दिलाय. आजच्या दिवसामध्ये वेगळं काहीतरी करायचं आहे. यू हॅव टू प्लॅन देअर. तुम्हाला त्याचं प्लॅनिंग करायचं आहे. सो इफ यू आर नॉट चेंजिंग युअर लाईफ, पण तुम्ही जीवनच बदलत नसाल, तुमचं वागणं बदलत नसेल, तुमच्या सवयी बदलत नसतील, तुमच्यामधल्या वाईट गुणांची संगत जर सुटत नसेल आणि चांगल्या गुणांची वाढ जर होत नसेल, or when you are not satisfied with your job, then what will be your life? तुमचं जीवन कसं असेल? एक निराशावादी जीवन असेल. युअर ॲटिट्यूड विल बी निगेटिव्ह, आणि मग तुमचा दृष्टिकोन सुद्धा एक निराशावादी बनेल, एक नकारात्मक बनू शकतो. कारण काय असेल? यू आर नॉट सॅटिस्फाईड. कारण तुम्ही तुमच्या लाईफ मध्ये सॅटिस्फाय नाही, म्हणजे समाधानी नाहीये. But those persons are really happy in their life who are satisfied and they are adjusting each and everything. ज्याला जीवनामध्ये ऍडजस्टमेंट म्हणजे तडजोड करायला जमली आहे, त्या परिस्थिती स्वीकारायला जमली आणि आहे त्या गोष्टीमध्ये समाधान मानायला जमलं, तोच व्यक्ती त्याच्या लाईफ मध्ये सदैव आनंदी असतो. वी मे नॉट थिंक व्हॉट इज नॉट विथ मी. जे आपल्या जवळ नाहीये त्याचा आपण विचार करू नये. जे आहे दॅट इज माय प्रॉपर्टी. आपल्याला जन्मता ज्या गोष्टी मिळाल्या तेच खऱ्या अर्थानं फार मौल्यवान आहे. वी कांट बाय इन एनी शॉप. त्या गोष्टी आपण कोणत्याही दुकानामध्ये मिळवू शकत नाहीये. तर खऱ्या अर्थानं जे जन्मता मिळालेले जे गोष्टी असतील तेच आपलं टॅलेंट आहे. दॅट इज अवर प्रॉपर्टी. सो यू हॅव टू सॅटिस्फाय, आणि त्याच्यामध्ये आपण समाधान मानलं पाहिजे. आवर भगवद्गीता ऑल्सो टेल्स अस, त्याच्यामध्ये एक स्टेटमेंट आहे, वी नेव्हर गॉट एनिथिंग बाय बर्थ, की मनुष्यानं जन्मता सोबत काहीच आणलेलं नाहीये आणि ही कॅनॉट गेट विथ हिम एनिथिंग ऍट द डेट, आणि जाताना सुद्धा तो काहीच घेऊन जाणार नाही. सो वाय वी आर रनिंग बिहाइंड मेकिंग मनी. मग मनुष्य खऱ्या अर्थानं रुपये, पैसे, बँक बॅलन्स, इस्टेट याच्या मागे का धावतोय? कारण तो सॅटिस्फाईड नाहीये, तो समाधानी नाहीये. अँड वेन ही विल एन्जॉय हिज लाईफ. आणि जर आपण सारखं रुपये पैशांच्या मागे धावत असाल, युअर लाईफ विल बी बिझी. यू डोंट हॅव टाइम टू सिट टुगेदर, एट टुगेदर, शेअर युअर फिलिंग्स, गुड थॉट अँड बॅड फिलिंग्स. तुम्हाला जर एका ठिकाणी बसायला वेळ नसेल, एकत्र बसून जेवण करायला वेळ नसेल, तुमची सुखदुःख शेअर करायला वेळ नसेल, यू आर नॉट स्टेईंग विथ युअर फॅमिली मेंबर्स, तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत वेळ देण्यास सुद्धा तुम्हाला वेळ नसेल, then what kind of life that you are living in your life? तुम्ही कोणत्या प्रकारचं जीवन जगत आहात, and what you are going to do? आणि मग तुम्हाला करायचं तरी काय आहे? That we have to decide. So what is the first thing? You have to change your thoughts. तुम्ही तुमचे विचार बदला, then you can change your life, and then your behavior can be changed. त्यावेळेस तुमचं वागणं बदलेल, आणि वागणं बदलल्यानंतर तुमच्या पर्सनॅलिटी मध्ये ते दिसून येईल. युअर स्टाईल विल बी डिफरंट, युअर होल अँड सोल, युअर बी होल स्टाईल. त्यावेळेस तुम्ही एक वेगळा असाल, तुम्ही अष्टपैलू व्यक्तिमत्व निर्माण केलेलं असाल, तुमच्यासारखे तुम्हीच असणार. बट यू हॅव टू सॅटिस्फाय इच अँड एव्हरीथिंग. तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये समाधान मानायला शिकलं पाहिजे. बट आवर पब्लो नेरुडा टेल्स अस, वेन यू आर नॉट सॅटिस्फाईड विथ युअर जॉब, वॉट एव्हर जॉब यू आर डुईंग, तुम्ही कोणत्या प्रकारची नोकरी काम करत असाल त्याच्याशी तुम्ही खऱ्या अर्थानं समाधानी राहिलं पाहिजे. बिकॉज नॉट एनी वर्क इज गुड ऑर बॅड. कोणत्याही प्रकारचं काम हे चांगलं किंवा वाईट नसतं, किंवा दर्जेदार नसतं. काम हे काम असतं, म्हणून वर्क इज वर्कशिप म्हटलेलं आहे. अँड दॅट इज डिपेंडिंग ऑन द मेंटॅलिटी ऑफ दॅट पर्सन. एखाद्या कामाची श्रेष्ठता कशावरून ठरते?
त्या व्यक्तीच्या मानसिकतेवर ठरत असते की आपण एखादं काम किती मन लावून करत आहोत, किती समाधानाने करत आहोत. त्याच्यावर त्या कामाचं सुख आणि कामाचं समाधान करताना किंवा आपल्याला आनंद मिळत असतो. इफ यू आर डुईंग विथ निगेटिव्ह ॲटिट्यूड, तुम्हाला एखादं काम मिळालेलं असेल, एखादी नोकरी मिळालेली असेल आणि तुम्हाला ती आवडलेली नसेल, तर तुमचा दृष्टिकोन निगेटिव्ह असेल, तो तुम्ही मनापासून करत नसता, तुम्हाला कोणीतरी सांगितले म्हणून ते करत असता. अँड इफ यू आर डुईंग इन दिस वे, तुम्ही अशा प्रकारे जर जगत असाल, कोणीतरी सांगितलंय म्हणून तुम्ही करत असाल, डोंट डू धिस. तुम्ही ते करू नये. याचं कारण काय असेल? यू मे नॉट बी सॅटिस्फाईड. तुम्ही त्या प्रकारच्या कामामध्ये समाधानी होत नसता, तुम्हाला त्या कामाचा आनंदच मिळणार नाहीये, कारण ते तुम्ही मनापासून केलेलं नाहीये. वी नेव्हर वेट टू टेल बाय अदर्स. तुम्ही कधीच कोणी सांगावं याची वाट पाहू नये. यू हॅव टू स्टार्ट युअर सेल्फ. चांगल्या कामाची सुरुवात आपल्यापासूनच केली पाहिजे. डोंट टेल अदर्स. इतरांना पण सांगू नये, इतरांना पण सल्ले देऊ नये. वेन यू कॅन बी ऍडवाइज. तुम्ही एखाद्याला सल्ला केव्हा देऊ शकता? इफ यू आर लायबल फॉर दॅट. तुम्ही त्यासाठी पात्र असाल तर. इफ यू आर डुईंग वेल देन यू कॅन टेल अदर्स. तुम्ही जर तसे वागत असाल तरच तुम्ही इतरांना सल्ले देऊ शकता. तुमच्या मध्येच जर एखादी गोष्ट नसेल तर ती गोष्ट इतरांना सांगण्याचा अधिकार नसतो. सो वी हॅव टू रिमेंबर द स्टेटमेंट ऑफ संत तुकाराम हिअर. संत तुकारामांचं या ठिकाणी आपल्याला एक स्टेटमेंट इथं रेफर करावं लागेल. जैसा बोले जैसा चाले तयाची वंदावी पाऊले. म्हणजे जसं आपण बोलतोय तसं वागलं पाहिजे. आणि आपण जर एक बोलत असाल आणि दुसऱ्या प्रकारे जर जीवन जगत असाल, देन यू आर नॉट एबल टू टेल अदर्स, ऍडवाइज अदर्स. त्यावेळेस तुम्ही इतरांना सांगू शकणार नाहीये. तुम्हाला सांगण्याचा अधिकार नाही, कारण तुम्ही एक बोलताय आणि वागताय एक. सो दॅट विल नॉट बी ऍप्लिकेबल, दॅट विल नॉट बी ऍक्सेप्टेड हिअर. ते स्वीकारलं जाणार नाही. or you are not satisfied with your love. तुमचं जे प्रेम असेल, तुमचा जिव्हाळा असेल, तुम्ही ज्या प्रकारे जीवन जगत असाल त्याच्यामध्ये समाधानी राहायला शिकलं पाहिजे. आणि तुम्ही जर समाधानी नसाल, तुम्ही जे काय करत असाल, that you have to accept with happiness. आनंदाने स्वीकारायला शिका. because that is in your faith. कारण तेच तुमच्या नशिबात आहे. because everything that happens in particular time. प्रत्येक गोष्ट ही विशिष्ट वेळेलाच घडत असते, ठरलेल्या घटनेलाच घटत असते, वेळेलाच घडत असते. आपण कितीही प्रयत्न केले तर ते फेल झालेले आपल्याला दिसून येतात. इफ यू डू नॉट रिस्क व्हॉट इज सेफ. आपण जर रिस्क घेत नसाल देन व्हॉट इज सेफ. मग सुरक्षितता काय असेल? फॉर द अनसर्टन. ज्या अनिश्चित गोष्टी आहेत, अनअपेक्षित आहेत, त्याच्याबद्दल आपण कधीच विचार करू नये. बिकॉज दीज आर द कॅलॅमिटीज. ज्या आपत्ती असतात त्या कधीच सांगून येत नसतात, त्यामुळे आपण रिस्क घेत नाहीये. त्याला आपण नेहमी सुरक्षिततेचा विचार करतो. इफ यू डू नॉट रिस्क व्हॉट इज सेफ फॉर द अनसर्टन. इफ यू डू नॉट गो आफ्टर अ ड्रीम. तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या पाठीमागं धावलं पाहिजे. यू हॅव टू सेट युअर गोल्स. यू मस्ट अचीव युअर टार्गेट. तुम्ही तुमचं स्वप्न काय आहे? व्हॉट इज युअर करिअर? तुम्ही तुमच्या करिअरला बोर्ड दिला पाहिजे. युअर जर्नी ऑफ युअर करिअर विल बी सिलेक्टेड फर्स्ट, प्लॅन फर्स्ट. आपण ठरवलं पाहिजे की मला काय करायचं आहे आणि मग त्या दृष्टीनं तुमच्या जीवनाचा प्रवास सुरू होऊ शकेल. स्टील यू हॅव नॉट डिसाइडेड. अजून तुम्ही काहीच ठरवलं नसेल की तुम्हाला काय करायचंय, कोणत्या फील्ड मध्ये जायचंय, सो यू आर वेस्टिंग युअर टाइम. म्हणजे तुम्ही अजून तुमचा वेळ वाया घालवताय. तुमच्या जीवनामधले मौल्यवान जे
कालावधी आहे, वर्ष असतील, तुम्ही त्याचा दुरुपयोग करताय कारण त्याचा तुम्ही वापरच केलेला नाही, अजून तुम्ही ठरवलेच नाहीये काय करायचं आहे. So if you do not go after a dream, if you do not allow yourself, so give permission to your mind, inner voice, listen your inner voice, तुमच्या अंतर्मनाचं ऐकत चला. what others say, that is not important, that is only kind of advice. इतर काय सांगतात तो एक प्रकारचा सल्ला असेल, तो तुम्ही ऐकून घेतला पाहिजे. but decisions you have to make, पण निर्णय हा तुम्हालाच घ्यायचा आहे. because whatever the benefit or the loss, you have to accept or the face. म्हणजे होणारा फायदा किंवा तोटा तो ज्या त्या व्यक्तीलाच सहन करावा लागतो. त्यामुळं जो निर्णय घ्यायचा आहे तो प्रत्येकाच्या स्वतःच्या जबाबदारीवर घेतला पाहिजे. दुसरे सांगतायत म्हणून आपण कोणतीच गोष्ट करू नये. इफ यू डू नॉट अलाव युअर सेल्फ, सो यू हॅव टू अलाव युअर सेल्फ. अलाव मीन्स परवानगी देणे. स्वतःच्या मनाने काही गोष्टी करायला शिका, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. दॅट इज द इंडिपेंडन्स इंडिया. खऱ्या अर्थानं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं म्हणजे आपण स्वतंत्र झालो टू टेक डिसिजन्स. ॲट द सेम वे एव्हरीवन इज हिअर फ्री. प्रत्येक जण या ठिकाणी कसा असेल, फ्री असेल. तो स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतो आणि घेण्याची तयारी असली पाहिजे. यू आर एबल टू टेक युअर सेल्फ गुड डिसिजन्स. चांगले निर्णय तुम्हाला घेता आले पाहिजेत. फक्त तुम्ही इतरांचा ऍडवाइस घेऊ शकता, सल्ला घेऊ शकता, पण त्या सल्ल्यातून तुम्ही खऱ्या अर्थानं कंपॅरिझन करायचं, अनालिसिस करायचं आहे. विच ऍडवाइस इज द बेस्ट, विच इज द युजफुल ऍडवाइस टू मी, वेदर इट इज युजफुल ऑर युजलेस. इतरांनी सांगितलेले सल्ले खरंच उपयुक्त आहेत का, ते माझ्यासाठी उपयोगी आहेत का, त्याचा फायदा होईल का, याचा विचार करून आपण डिसिजन घेण्याची आवश्यकता आहे. म्हणजे अलाव युअर सेल्फ. स्वतःच्या मनाला तुम्ही परवानगी द्या, स्वतः निर्णय घ्या, हे कवीला सांगायचं आहे. कारण तुम्ही स्वतःला परवानगी देत नसता. इफ यू डू नॉट अलाव युअर सेल्फ, ॲट लिस्ट, कमीत कमी, why our Pablo Neruda as a poet tells us, request us, कवी या ठिकाणी आपल्याला रिक्वेस्ट करतात, ॲट लिस्ट वन्स, कमीत कमी एकदा तरी तुम्ही काय करा, तुमच्या लाईफ मध्ये स्वतः विचार करून निर्णय घ्या. देन युअर सॅटिस्फॅक्शन विल बी गुड. त्यावेळेस जो तुम्हाला आनंद होत असतो, म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही स्वतः तयार केलेली असते, स्वतः बनवलेली असते, तुम्ही सक्सेसफुल झालेला असता आणि त्यावेळेस तुम्हाला जो आनंद झालेला असतो तो इतर कोणालाही आनंद झालेला नसतो. कारण तुम्ही ते बनवलेलं असतं, तुम्ही ती गोष्ट केलेली असते आणि स्वतः केलेल्या गोष्टीचा आनंद हा स्वतःलाच होत असतो. इतरांना त्याची किंमत कळत नसते. मीन्स ज्याचं जळतं त्याला कळतं. मीन्स वॉट एव्हर यू आर ट्राईंग डुईंग, दॅट विल बी द बेस्ट. तुम्ही जे जे काय करत असाल ते बेस्ट असेल. सो डिझाईन युअर ड्रीम द टॉप मोस्ट. नंबर वन, तुम्ही जे काय करणार असाल ते टॉप मोस्ट करा, नंबर वनच करा. वाय वी आर गेटिंग सेकंड, थर्ड, फोर्थ, 100, 10 नंबर. आपल्याला क्रमांकच मिळवायचा असेल तर तो दुसरा, तिसरा, चौथा, 10वा, 100वा रँक नको आहे. द रँक विल बी द फर्स्ट. नंबरच मिळवायचा असेल, चांगल्याच गोष्टी करायच्या असतील तर त्या टॉप मोस्ट करा, एक नंबरच्या करा. परीक्षेत क्रमांक मिळवायचा आहे, पहिलाच नंबर आला पाहिजे, दुसरा तिसरा नंबर मिळवायचाच नाहीये, देन डोंट ट्राय टू दिस. पुढचे क्रमांक घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी आपण प्रयत्नच करू नये. यू विल बी द होल अँड सोल, यू विल बी द ओनली सोल्युशन. तुम्ही एक पर्याय बना, तुम्ही त्याच्यावरचं सोल्युशन बना, तुम्ही एकमेव व्यक्ती बना की तुमच्यासाठी खऱ्या अर्थानं सगळे वेटिंग करणारे असतील. यू विल बी द टॉप मोस्ट.
because you are allowing yourself, you are listening yourself, you are doing as your inner voice tells. तुम्ही स्वतःच्या मनाप्रमाणे वागताय. युअर स्टाईल इज डिफरंट. तुमची शैली वेगळी आहे, तुमची स्टाईल वेगळी आहे. तुम्ही एकमेव आहात. ऍटलिस्ट वन्स इन युअर लाईफ टाइम, तुमच्या जीवनामध्ये एकदा तरी स्वतःच्या मनाचं करून बघा. देन युअर हॅपीनेस यू कॅन फील. त्यावेळेस तुम्हाला झालेला आनंद तुम्हाला जाणवेल. इतरांनी दिलेला आनंद याच्यापेक्षा स्वतःला झालेला आनंद, दॅट इज द रिअली ग्रेट हॅपीनेस इन युअर लाईफ. टू रन अवे फ्रॉम सेन्सिबल ऍडवाइस. So why you are running away? Sensible means wise, शहाणा, full of common sense. म्हणजे ज्या सल्ल्यामध्ये full of common sense असतो, त्या सल्ल्यापासून तुम्ही पळून जाऊ नका, दूर जाऊ नका, कारण हे मौल्यवान सल्ले आहेत. वाईज, विस्डम, शहाणपणा भरलेला असतो. आणि म्हणून म्हटलंय की एक्सपिरियन्स इज द बेस्ट टीचर. अनुभवाने खऱ्या अर्थानं माणसाला शहाणपणा येतो, माणसं हुशार बनतात आणि ती खऱ्या अर्थानं इतरांना सल्ले देत असतात, कारण आपल्यापेक्षा त्यांनी जास्त अनुभव घेतलेले असतात. अँड दॅट्स वाय यू हॅव टू लिसन अदर्स, take advice, take respect, give respect, and do whatever the best. आणि तुम्हाला जे करायचं ते बेस्टच करा. So to run away from sensible advice, please check once again. If you do not risk what is safe for the uncertain, if you do not go after a dream, if you do not allow yourself at least once in your lifetime to run away from sensible advice, so you have to run behind the dream. Means you have to try first. तुम्ही तुमच्या यशाच्या पाठीमाग धावण्यापेक्षा तुम्ही प्रयत्न करत राहिलं पाहिजे, आणि प्रयत्नांती परमेश्वर. ट्राय अँड ट्राय बट डोंट क्राय. आपण हारलं नाही पाहिजे. यू बॉर्न टू विन. तुम्ही जिंकण्यासाठी जन्मलेला आहात. यू हॅव टू ऍक्सेप्ट द चॅलेंज. तुम्ही आव्हान स्वीकारायला तयार झालेला पाहिजे. तुम्ही आव्हान स्वीकारलेलं नसेल, then you will not be win any kind of career, any kind of field. तुम्ही आव्हान स्वीकारलेलं नसेल तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होणार नाही, कारण तुम्ही खेळलेलाच नाहीये. तुम्ही तो गेम ऍक्सेप्ट केलेला नाही, तुम्ही मैदानात उतरलेलाच नाहीये. आणि जे अजून मैदानात उतरलेले नाहीत ते अजून जिंकणारच नाहीत, कारण you have to try first. You have to accept the challenge. Whenever you enter the field, then you can identify what are the difficulties, challenges, what are the competition in this field. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या फील्ड मध्ये एंट्री कराल त्याच वेळेस तुम्हाला समजेल की त्या फील्ड मधले चॅलेंजेस काय आहेत, आव्हानं काय आहेत, डिफिकल्टीज, अडचणी काय आहेत, अडथळे काय आहेत, आणि स्पर्धा किती आहे. अँड देन यू कॅन अंडरस्टँड वेअर एम आय. त्यावेळेस तुम्हाला समजेल की मी कुठे आहे, मी किती पाण्यामध्ये आहे, माझा नंबर कितवा आहे. And whatever efforts I have to do to compete all these, and I will the first in the merit list. मला सगळ्या स्पर्धेमध्ये नंबर 1 ला येण्यासाठी मला किती प्रयत्न करावे लागतील, आणि मला अजून काय करायचं आहे, and how much time that I have remained. आणि त्याच्यासाठी मला किती वेळ शिल्लक राहिलाय, किती वेळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मला कम्प्लीट करायच्या आहेत, याचाही विचार आपल्याला करावा लागेल. यू हॅव टू प्लॅन. मीन्स आवर पोएट टेल्स अस आवर हॅबिट्स, what you are doing actually and what you have to do actually. प्रत्यक्ष लाईफ मध्ये आपण सध्या काय करतोय आणि खरं तर काय करायला पाहिजे, याच खऱ्या अर्थानं डिस्कशन या कवितेच्या माध्यमातून दिलेलं आहे. आणि या सर्व गोष्टींचा रिझल्ट त्याने दिलाय टायटल मध्ये, यू स्टार्ट डाईंग स्लोली. मीन्स यू आर नॉट युझिंग सच काइंड ऑफ टॅलेंट. तुम्ही तुमच्या मेंदू जर वापरत नसाल, तुमच्या माइंड मध्ये, तुमच्या टोटल बॉडी मध्ये जे स्किल टॅलेंट लपलेलं आहे, जे सुप्त गुण जन्मताच खऱ्या अर्थानं निसर्गामधून दिलेले आहेत, देवानं तुमच्या बॉडीमध्ये दिलेले आहेत, ते जोपर्यंत तुम्ही आयडेंटिफाय करू शकत नाहीये तोपर्यंत तुम्ही डेव्हलप होणार नाहीये.
कारण तुमच्यामध्ये काय टॅलेंट आहे याचीच तुम्हाला ओळख झालेली नसेल, तुम्ही अजून ओळखलेलं नसेल की मला काय आवडतंय, मला चांगलं काय जमतं, तोपर्यंत तुम्ही त्या टॅलेंटवर अभ्यास करणार नाहीये, त्या आवडत्या फील्ड मध्ये तुम्ही जाणार नाहीये. यू आर रनिंग बिहाइंड द सोसायटी, यू आर रनिंग बिहाइंड द फ्लो. या समाजाचा प्रवाह ज्या दिशेनं जातोय, ज्या गर्दी तुम्हाला दिसते, त्या गर्दीच्या माग तुम्ही चालताय. ऍट द फ्युनरल फायर इज देअर. जसं एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या पाठीमागे सगळे लोक एकामागे एक चालत असतात. दॅट वी नेव्हर वॉन्ट. यू हॅव टू चेंज द डिरेक्शन. तुम्ही तुमची दिशा बदलण्याची गरज आहे. सगळं गाव एका दिशेने निघालेला असेल तर त्या जुन्या रस्त्याने जाण्याची गरज नाहीये. तुम्हाला एक वेगळा मार्ग स्वीकारायचा आहे की तो तुम्हाला स्वतःला एकट्याला तुमच्या स्वप्नांपर्यंत घेऊन जाईल, तुमच्या टार्गेट ड्रीम पर्यंत तुम्हाला पोहोचू शकेल. तुमची बस वेगळी असेल, यात्रेला निघालेल्या बस प्रमाणे तुम्ही जर निघालेला असेल, सो ऑल विल बी ऍट द सेम पॉइंट. देर विल बी क्राऊड, देर विल बी कॉम्पिटिशन. त्याची स्पर्धा असेल, गर्दी असेल. अँड मॅन इज अलोन इव्हन इन द क्राऊड. गर्दीत माणूस हरवलेला असेल. नो वन इज फॉर इच वन. कोणी कोणाचा नाहीये. एव्हरीथिंग एव्हरी वन हॅज टू डू ऑन हिमसेल्फ और हरसेल्फ. प्रत्येकानं स्वतःच या ठिकाणी पाहायचं आहे. प्रत्येकाला स्वतःच्या जीवनाचा मार्ग स्वतःच पूर्ण करायचा आहे, कुणी कुणाचा नसतो. Nobody can help you. It is only the such kind of imagination and fancy. एक प्रकारची कल्पना असेल, एक आभास असेल की हे सगळे आपले आहेत. No one is for each one because everyone's life is full of sorrows and happiness, full of problems, directions as we have. आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारचे प्रॉब्लेम्स असतात, सेम प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या लाईफ मध्ये असतात. प्रत्येक जण स्वतःच्या स्टाईलने जगत असतो. अँड दॅट इज द लाईफ. सो यू हॅव टू लिव्ह ॲज युअर इनर व्हॉइस. अलाव युअर सेल्फ. स्वतःच्या मनाप्रमाणे जगायला शिका. हाऊ मेनी डेज यू विल बी स्लेव्ह ऑफ अदर्स. तुम्ही इतरांचे गुलाम किती दिवस बनणार आहात. तुम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, तुम्ही स्वतःच्या मनाप्रमाणे जगा. बिकॉज लाईफ इज व्हेरी शॉर्ट. कारण जीवन फार थोडा आहे. वी डोंट हॅव अ शुअरिटी ऑफ टुमॉरो. आपली उद्याची खऱ्या अर्थानं खात्री आपण देऊ शकत नाहीये. व्हॉट इज इन अवर हँड टुडे ओनली. आजचा दिवस फक्त आपल्या हातामध्ये आहे. that you have to use for your remaining activities. आपल्या जीवनामध्ये कोणत्या गोष्टी अजून करायच्या राहिलेल्या आहेत त्या मला आजच कराव्या लागतील. बिकॉज if there will not be tomorrow in my life, this will be the last day in my life. उद्या जर खऱ्या अर्थानं मला जागच नाही आली तर आजचा दिवस शेवटचा असेल. आणि मग माझ्या ज्या राहिलेल्या गोष्टी असतील त्या मला आजच कंप्लीट करायच्या असतील. त्यामुळं आजच्या गोष्टी आजच कंप्लीट करा. उद्याच उद्या आपण पाहू. डोंट केअर अबाउट येस्टरडे अँड डोंट थिंक अबाउट टुमॉरो. डू व्हॉट एव्हर यू वॉन्ट, दॅट इज टुडे. सो लिव्ह इन प्रेझेंट टेन्स. वर्तमान काळामध्ये जगा. भूतकाळाचा विचार करू नका, भविष्याची काळजी करू नका. घड्याळाच्या काट्या बरोबर राहायला शिका. बिकॉज दॅट नेव्हर थिंक, नेव्हर केअर, नो एनी काइंड ऑफ टेन्शन, नो प्रॉब्लेम्स, कंटिन्युअस एफर्ट्स अँड परसिवरन्स. जिद्द आणि चिकाटी तुम्हाला यशापर्यंत नेऊन पोहोचू शकेल. सो मीन्स एव्हरी ड्रॉप ऑफ वॉटर क्रिएट्स अ नेशन. प्रत्येक पाण्याचा थेंब तुम्हाला जर छोटा वाटत असेल तर जो एकत्रित जर आला तर त्याचा अथांग महासागर बनत असतो. त्यामुळं थेंबे थेंबे तळे साचेल असं आपण म्हणू शकतो. छोटी छोटी सुरुवात करा. अ स्मॉल बिगिनिंग क्रिएट्स अन ओशन. पाण्याचा छोटा प्रवाह असतो, तो पुढं पुढं खऱ्या अर्थानं मोठा होतो, त्याची नदी होते आणि नदी समुद्राला मिळते, अथांग महासागर बनत असतो. पण जिथं निर्माण झालं तिथं पाण्याचा एक एक थेंब उंचावरून पडत असतो. त्यावेळेस आपल्याला त्याची किंमत कमी वाटते, त्याला आपण किरकोळ मानतो, क्षुल्लक मानत असतो, कारण तो एक पाण्याचा थेंब आहे.
but all these drops of water comes together and creates an ocean. पण हेच पाण्याचा एक एक थेंब एकत्रित आल्यानंतर त्याचा प्रवाह होतो, त्याचा ओढा बनतो, त्याची नदी बनते आणि नदीचा अथांग महासागर बनतो. हे आपणाला माहित नाहीये. दिस इज द लाईफ. Okay, so enjoy your life, live as you think you are the king of your life. So do you understand this poem? Don't start dying slowly. आपल्या जीवनामधला हॅपीनेस कमी करू नका, तो दिवसेंदिवस वाढला पाहिजे, उत्साह आपला वाढला पाहिजे. ओके,